सगळी तुझा हे आयला नाही नाही हे तू आता गडबड नाही मग केलेलं असेल त्याने चेंज केलेलं असेल ते मॅनेजर कोण आहे कोण आहे हा बाय तू मला हे बघ चुप मी तुला लेट दे बाहेर फेकणार म्हटलं ना तेव्हा तू हे आता आणलं हे वाच नाही आता नाही हे बाकीचे बोलतात ते चुक्या आहेत काय बाकीचे खोट्या बोलतात अरे राजा तू रोह्यातला असता कोकणात म्हणून मी पण जास्त काय बोललो नाही असं आहे युपी वाला वगैरे असतं ना तुम्ही हे केलं असतं पुढे असं करू नका राजा असं करू नका रे काय माहितीये तुम्हाला पण दोन पैसे कमवले पाहिजे आता आणलं बदलून खरं खरं बोल ते म्हणताय बघ मी खरं बोलते तू कोकणात आहे ना शपथ घेतो खरंच बोलते मी सांगतो तुम्हाला की एका तुम्हाला पहिलेच बोललो जर खरंच निघाला तर मी तुम्हाला रिप्लेस देणार आहे मला रिप्लेस नको आहे मला काहीची इच्छा नाही पण तू आता बघ तू आता हे काय सांगतो तू त्याच वेळी का नाही केलं तेच नाही का आपण बदलून आणलेस तुला बदलून आणले तुला काय करतो ते तुम्हाला बोलत चेंज पाहिजे चेंज करून आणलं. अरे तू आता बदलून आणलेस काय करतो आता बदलून आणलेस अरे जा आता बरोबर बोलला चेंज याचा अर्थ का मला इंग्रजी कळत नाही म्हणजे खराब करायला म्हणजे तुम्हाला तुम्ही एक मिनिट त्याने घेतलं या साहेबांनी घेतलं त्याने पहिल्यांदाच सांगितलं वासितून आता पाचही जणांची नाकं बिघडलीत का इथं अरे असं काय करतो तुझ्या मॅनेजर तू पण इथं मॅनेजर रवी तू इथं था हे आता येतो ना याला वाच येत नाही तर हे आम्हाला आणखी 10 रुपये ज्याला घेऊन दिलं असते चाललं नाही मॅनेजर हे नाही हे काय होणार तुम्हाला चेक का लागला पाहिजे की तुम्ही नाही तर ही प्रॅक्टिस कायम सुरू ठेवणार आणि लोकांची तू कट केलं मॅनेजर आहे ना नाही तू कट केलं फळं कुणी कट तू केलं राजा बघ खरं बोल ती तुझी आहे जर का तू फळं आणलीस तू कट केलं तू सर्व करतोय याचा अर्थ तू रिस्पॉन्सिबल आहे तू जर असं म्हणालास ना फळं कुणी आणली कट कुणी केलं मी विकायला आलो तर गोष्ट वेगळी एमपी से ठीक आहे तो विषय बोलत नाही राजा मॅनेजर नाही हा कोणाचा हे वेगळा आहे मॅडम